त्याच्यानंतर चॅप्टर 2 मध्ये आपण कव्हर केलं होतं की शिवजन्म आणि शिवाजी महाराजांनी बालपणी जी रायरेश्वरावरती जी शपथ घेतली होती ते आपण दाखवलं चॅप्टर 2 मध्ये. चॅप्टर 3 मध्ये आपण दाखवलं होतं की जिजामातांनी बाळराजांवरती कसे संस्कार दिले ते आपण चॅप्टर 3 मध्ये मागच्या वर्षी आपण कव्हर केलं. आणि महाराजांचा आपण पहिला निवाडा म्हणजे महाराज लहान असताना त्यांनी निवाडा कसा केला होता ते मागच्या आपण चॅप्टरमध्ये दाखवलं. आज आपण आहे 2026 मध्ये चॅप्टर 4 मध्ये. आपल्या आजच्या चॅप्टरचं टायटल आहे क्षणभर थांबलेली तलवार, शहाजी महाराजांची अटक व सुटका. आता शहाजी महाराजांना का बरं अटक झाली होती? त्यांनी शिवाजी महाराजांचं वय 15 ते 18 वर्षामध्ये त्यावेळेस होतं. त्यावेळेस महाराजांनी कसं डिसिजन घेतलं आणि आपल्या वडिलांची सुटका करून घेतली हे आपण दाखवणार आहे. स्वराज्याची अशी सुरुवात झालेली आहे, जस्ट सुरुवात झाली आहे. महाराजांनी एक काही 5-6 किल्ले जिंकलेले आहे आणि त्याच्यामध्ये वडिलांची अटका होत आहे. तर मी तुम्हाला फक्त हे सांगतो की या साईडचं जे आपण दाखवणार आहे, माझी राईट साईड ही राहील पूर्ण आदिलशाही आणि लेफ्ट साईडला पूर्ण राहणार आहे महाराजांचा भोसले परिवार. इकडनं आपण असं तर स्टेज हा 50-50 डिवायडेड आहे म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. तर चला पाहूया चॅप्टर नंबर 4, क्षणभर थांबलेली तलवार, शहाजी महाराजांची अटक व सुटका. वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. भक्ताच्या माहेरी सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. रखुमाई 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 रखुमाई.
विष्णुदास तोची संतांचे पालन आणि निर्दालन कंटकांचे. पांडुरंग पांडुरंग. आपला आशीर्वाद असावा महाराज. आमचा कसला आशीर्वाद राजे, प्रत्यक्ष पांडुरंगच तुमच्या पाठीशी आहे. राजे, तुम्ही मांडलेला आखाडा पंढरीच्या वाळवंटा इतकाच पवित्र आहे. हा झेंडा हाती घेऊनच उदंड उदंड विजयी व्हा. रामराज्य करा, धर्मराज्य करा, पराक्रमाची शर्थ करा. आणि राजे लक्षात ठेव, फुटो हे मस्तक, तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडो नये. अंगी निश्चयाचे बळ, तुका म्हणे तेची फळ. पांडुरंग पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग, पांडुरंग पांडुरंग. पंत, पुण्याच्या सरहदीवर काही संशयास्पद हालचाली? हालचाली नाही नसाव्यात. आम्हाला अशी मोघम उत्तरं नकोय. ठाम माहिती द्या. जी राणीसाहेब. माणकोजी, नवीन भरती झालेल्या मुलांची तलवारबाजीची तालीम चालू आहे ना? वय म्हणजे डाव खेळतात पण वस्तात गावाला गेलेत. त्यांना ताबडतोब बोलवून घ्या. मुलं झपाट्याने तयार करा. आता वेळ घालवून उपयोग नाही. नवीन संचणीत आलेल्या सैनिकांकडनं मेहनत करून घ्या. जी राणीसाहेब. शामराज पंत, राजगडचं काम कुठवर? सणानिमित्त काम 2 दिवस बंद होतं. आता एकाच्या मागे 2 नाही 4 माणसं कामाला लावा. लवकरात लवकर कामं पूर्ण झाली पाहिजे. या तुम्ही. जी. आऊसाहेब, काय झालं? आज आपण वेगळाच पवित्रा घेतलाय. आमचं मन सांगतंय काहीतरी घातपात घडणार. एखादं संकट येणार आपल्यावर. संकट? कोणतं संकट? ते माहित नाही, पण त्यासाठी आपण तयार राहायला हवं. येणाऱ्या वादळाला तोंड देण्यासाठी. फतेह खान, फराज खान, आप तो जानते हैं उस शाहजी ने हमारे नाक में दम करके रखा है. जी बड़ी साहिबा. उसके 2 बेटे हैं, एक बेंगलुरु में, एक पुणे में, और बीवी है जीजाबाई. काफी नाम सुना है. मियां अमीन को उसने ही खत्म कर दिया था. उन सबको गिरफ्तार करके बीजापुर लेकर आना है. क्या ये जिम्मा तुम उठा सकते हो? यकीनन जिम्मा उठाएंगे. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह. फराज खान, आप जाएंगे बेंगलुरु. वहां संभाजी है बिल्कुल अकेला. फतेह खान, तुम्हारे तो नाम में ही फतेह है. आज तक हार देखी नहीं है तुमने. तुम्हें सीवा पर हमला करना है. जो हुक्म. सीवा है वो, कसमें खाता है, कसमें देता है. तोरना लिया उसने, राजगढ़ तैयार किया. पेट में दाढ़ी है उसके. फतेह खान हो, फतेह हासिल करके ही रहूंगा. शाबाश. इस शमशीर से तुम जीजाबाई की कोख उजाड़ना और हम उसका सिंदूर मिटाएंगे.
राणीसाहेब, बोला सोनोपंत. राणीसाहेब सांगावं, पण कसं सांगावं? जे काही असेल ते स्पष्टपणे सांगा. राणीसाहेब, महाराज साहेबांना जिंजीला कैद झाली. काय? कैद? कुणी कैद केलं? अफजल खान, मुस्तफा खान, बाजी घोरपडे, अंबाजी भोसले यांनी गोड बोलून महाराज साहेबांना गाफेल ठेवून डाव साधला, दगा केला. रात्री फौज आणि महाराज साहेब झोपेच्या आधी नसताना अचानक हल्ला केला. ज्या बाजी घोरपडेनं पाठीमागून हल्ला केला महाराज साहेबांवर, महाराज साहेब जखमी झालेत. आई जगदंबा, आम्हाला संशय होताच की असा काहीतरी घातपात होणार आहे. आम्ही महाराज साहेबांना तसा खलिताही पाठवला होता, पण त्या नराधमाने आधीच चाल खेळली. आघाच्या समोर उभं राहण्याचं धारिष्ट्य नाही म्हणून हे असं. आऊसाहेब, आता काय होणार? आमचे आबासाहेब. नाही, तुमच्या आबासाहेबांना काहीही होणार नाही. महाराज साहेबांसारखा शूर, एक हाती अख्खी आदिलशाही सांभाळणारा वीर त्यांना हवाय. पण या राहू केतूची युती झाली आणि सूर्यास ग्रहण लागली. राणीसाहेब, ती पडी बेगम एवढंच करून थांबली नाही. तिनं त्या क्रूर फराद खानला बंगळूरला पाठवलंय मोठी फौज घेऊन. संभाजी राजांचं पारिपत्य करण्यासाठी. सांगण्यासाठी जीभ धजावत नाही, पण खूप नीचपणा केलाय त्या बडी बेगमनं. काय केलंय? सांगा पंत, सांगा. शिवभाराचे महाराज साहेबांची धिंड काढली. एका हत्तीवरती लोखंडी साखळ्यांनी जखडलेल्या शहाजी महाराज साहेबांना बसवलं, विजापुरात फिरवलं. गर्दी झाली होती त्यांना पाहण्यासाठी. समोर वाद्य वाजत होती, सोंग नाचत होती, सगळे हसत होते, खिदळत होते. विजापुरात नुसता सण साजरा होत होता. परंतु महाराज साहेब मात्र मान खाली घालून गप्प बसले होते. ताकत, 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 सब खेल ताकत का. क्या हाल है शाहजी? ये मुहिम तो तुम्हें जिंदगी भर याद रहेगी. कोणाच्या जिंदगी भर लक्षात राहील? आमच्या की तुमच्या? रस्सी जली लेकिन बल नहीं गया. ए खान्या, अरे साध्या सुद्या रस्सा नाही त्या. शंकराच्या जटा आहे ती. त्यांच्याकडे नुसतं मान वर करून जरी बघितलंस ना तरी जळून भस्म होशील. आणि एकदा या जटा सोडून बघ, मग त्या जटेतून गंगा अवतरण होईल. तवा कळल तुला. साधं पाणी पाहिजे असेल ना तरी तुला माझ्याकडे मागावं लागतं.
आणि गप्पा कसल्या करतोस गंगेच्या? कान्होजी पागल झाला काय? सावकाश. कान्होजी तुला हिताच काढला असता, पण नाही, सोडतो. तुम्ही कसले सोडताय आम्हाला? उठता बसता पाचशाची परवानगी घ्यायला लागते तुम्हाला. तू भी तो हमारे जैसा ही था, तो फिर क्या फर्क है? हाँ, आम्ही देखील त्यांची चाकरी करतो जरूर. आम्ही आमचा वजूद गहाण नाही टाकला तुमच्यासारखा. हे पहा, वजीरे सल्तनत म्हणे उठता बसता बडी बेगमच्या थपडाघात फिरतात हे. क्यों मुस्तफा, गलत तो नहीं कह रहे ना? मुंह बंद करो इसका कोई. इसकी बकवास ने फतेह का सारा मजाक किरकिरा कर दिया है. खामोश. खलीदा भेज दो बड़ी बेगम साहिबा को. शाहजी को हम बंदी बनाकर ले आ रहे हैं बीजापुर. शाहजी की हंसी, इतना सब कुछ होने के बाद भी उसके चेहरे पर ये हंसी क्यों है? वो रोता क्यों नहीं, गिड़गिड़ाता क्यों नहीं, जान की भीख क्यों नहीं मांगता हमारे सामने? पूरे राज में बगावत करके पहले से ही उसने हमारे दिल में आग लगा दी है, और ऊपर से ये हंसी उसमें तेल डाल रही है. गिरफ्तार होने के बाद भी उसके चेहरे पर हंसी क्यों है? इतनी बड़ी सल्तनत के सामने हार कर भी उसके चेहरे पर खुशी क्यों है? अहंकार किती बी हरला तरी आकड काही जाईना. पण बडी साहेबा, आता कमी होईल त्याचा रुबाब आणि त्याची आकड. जसजसं आपण त्याचं नुकसान करत जाऊ तस तशी त्याच्या डोळ्यातली मस्ती आणि चेहऱ्यावरचं हसू गायब होईल आणि तिथे येईल दुःख आणि लाचारी. तुम्ही थोडा सब्र करा. नहीं, ये सब्र करने का नहीं, आखिरी घाव करने का वक्त है. फराज खान कहाँ है? जो निघालाय. कवा बी आनंदाची बातमी भेटेल आपल्याला. आणि शहाजी नसल्यामुळं बेंगलुरूची मोहीम बी लई सोपी झाली आहे. मुस्तफा खान की तबीयत ठीक नहीं है, वो जंजीर रुक गए हैं. इसीलिए दक्खन, पुणे और मावल इलाके की जिम्मेदारी अब तुम ले लो. जी बड़ी साहिबा. वैसे भी उस इलाके से आप ज्यादा वाकिफ हो. जी. जीजाबाई और सिवा को जिंदा जलाना चाहती हूं मैं. कुंकू आणि कट्यार यामध्ये आम्ही कट्यार निवडली. सौभाग्य आणि स्वराज्य यामध्ये आम्ही स्वराज्य निवडले. शरण आणि संघर्ष यामध्ये आम्ही संघर्ष निवडला. आता अटीतटीचा संघर्ष सुरू होणार. या संघर्षासाठी सर्वांनी तयार राहावं. काय झालं? तुम्ही सर्व गप्प का? राणी साहेब, बडी बेगमचा खरमरीत खलिता आलाय. काय आहे त्या खलित्यात? आम्ही बेईमान बगावतखोर शहाजींना कैद करून त्यांची विजापुरात धिंड तर काढलीच, परंतु आता जर तुम्ही शरण आला नाहीत तर तुम्हालाही गिरफ्तार करून विजापुरात नेले जाईल. स्वराज्य काबीज करून ते बेचिराग केले जाईल. पुन्हा गाढवाचे नांगर फिरवले जातील.
आणि जिजाबाई, तुम्ही पुन्हा चुकीचं पाऊल उचलून आपली बर्बादी ओढवून घेऊ नका, असा मजकूर आहे. राणीसाहेब, तिहेरी संकटात अडकवलंय त्यांनी आपल्याला. आम्हाला त्याची पर्वा नाही, मुळीच नाही. आणि आम्ही आता या असल्या धमक्यांना आणि खलित्यांनाही घाबरणार नाही. स्वराज्यापुढे आम्हाला त्याची तमा नाही. आम्ही संघर्षाचा विस्तव हाती घेतला. रायरेश्वराच्या देवळात घेतलेली स्वराज्याची शपथ आम्ही वाया जाऊ देणार नाही. आता आम्ही जगू ते रयते बरोबर आणि मरू तेही रयते बरोबरच. पंत, आता या खलित्याला असं उत्तर द्या की बिजापूर बिना आगीचं जळत राहिलं पाहिजे. आणि हा शेवटचा खलिता. यानंतर आदिलशाहीच फक्त फाटलेले झेंडे आणि चिंध्याच जातील. हर हर हर. क्या बात है बाजी? बडी साहेबा, जिजाबाईनं खलिता पाठवलाय आपल्यासाठी. ओहो, उस औरत ने हमें खलीता भेजा है. बहुत खूब. रो रही होगी, गिड़गिड़ाती होगी. पढ़ो. जी. सौभाग्यवती ताजुल मुखदिरात बेगम साहेबास त्यांच्या मानाप्रमाणे नमस्कार. आपण आदिलशाही सल्तनतीच्या बडी साहेबा आहात, पण दिल छोटा करून गुजारिश करतात असे दिसते. दुसरी बात, आपण पायाखालचे पाहता पण दूरचे पाहत नाही. नाहीतर ज्यांच्या तलवारीने जी सल्तनत सावरली त्याच सुरमा सरदारास शहाजी राजास गोड बोलून दग्यानं पकडलं नसतं. हे न्यायाला धरून नसून त्यात सल्तनतीची आबरू जाते. धोका दग्याचा कलंक आदिलशाहीस लागतो. त्यामुळे शहाजी राजेंना सन्मानानं सोडा. त्यांचा बाल जरी बाका झाला तर दाऊल सल्तनतीच्या शाही वाड्याच्या बुर्जांच्याही ठिकऱ्या आसमानात पोहोचतील याची नोंद घ्यावी. बस बस, हमें धमका रही है ये औरत. हमें उल्टा खलीता भेज रही है. किस मिट्टी की बनी है ये औरत? या खुदा, अब क्या करूं मैं? बडी साहेबा, फरात खान जसा जिजाबाईच्या थोरल्या पोराला संभाजीला संपवायला निघालाय, तसाच फतेह खान भी तिच्या थाकल्या पोराला शिवाजीला मारायला तयार आहे. बहुत खूब फतेह खान. जीजाबाई तुझे ऐसी सजा दूंगी कि 7 पुश्ते याद रखेगी. बाजी, फरात खान और फतेह खान को कहो कि इस जीजाबाई को बेऔलाद किया जाए. जी बडी साहेबा. बडी बेगमचा जबाब अजून आलेला नाही. जबाब येईल, पण यावेळेला भाषा वेगळी असेल. ती वेगळी पद्धत अवलंबेल. ती संतापलेली आहे. आपली तयारी कशी आहे? माणकोजी, आपलं सैन्यबळ कितीचं आहे? कसलो सैन्यबळ? 2000 म्हणजे डोक्यावरनं पाणी. 2000 फक्त? अहो, बडी बेगमनं जर आक्रमण केलं ना तर फक्त 4000 घोडदळ असेल. हत्ती, उंट, पायदळ, तोफा, जंजाळ हे विचारायलाच नको. अहो, बडी बेगम स्वराज्य चिरडण्यासाठी आक्रमण करते, म्हणजे तिची तयारी तेवढीच असणार. पण आपली तयारी आहे का तेवढी? नाही. आणि तेवढी तयारी करायची असेल तर तेवढा वेळ बी जाईल. वेळ जाईल कारण हत्यारं खरेदी करावी लागतील. तोफा राहू द्या, पण निदान जंजाळ तरी लागतील. उत्तम तलवारी, भाले लागतील. शिवाय वेगाने संचनी करावी लागेल. शिवाय मावळातल्या गावागावात जाऊन तरुण पोरांना आवाहन करायला पाहिजे. व पंत, आव्हान करू. गावची तरुणी पोरं बी येतील. अहो, पण त्याच्या हातामध्ये त्यांना तलवार धरता आली पाहिजे ना. होय. आणि तोलायचंच म्हणलं तर बडी बेगमचं तागडं वजनदार हे खरंच.
वजनानं वस्तू तोलल्या जातात, सत्व नाही. सत्व तोलणारं तागडं अजून निर्माण व्हायचं. एवढ्याशा तुळशीच्या पानातही केवढं सत्व असतं. काय सोनूपंत, बरोबर? खरंच आहे ते. आपल्याकडे काय कमी आहे यापेक्षा आपल्याकडे काय आहे ह्याचा विचार करूया, आणि आपल्याकडे जे काही आहे त्याचा योग्य तो उपयोग कसा करून घेता येईल हेही बघूया. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपण स्वराज्यासाठी लढतोय. बडी बेगमचे सैनिक पोटासाठी लढणार आहेत, अशरफियांसाठी लढणार आहेत. बडी बेगमकडे मोठमोठे सरदार आहेत, पण आपल्याकडे सह्याद्री आहे. खरं आहे जी. रावणाकडे अगणित सैन्य होतं, परंतु श्रीरामानं वानर सेनेने ते युद्ध जिंकून घेतलं. आपल्याकडे ईर्ष्येने पेटलेली माणसं आहेत, म्हणून तयारीला लागा. फतेह खान घाई करेल, पण त्याला स्वराज्याच्या सीमेबाहेरच रोखा. कुठे? जेजुरी पुरंदरच्या मध्ये. तुम्ही त्याला तिथेच रोखा. तुम्ही त्याला तिथे रोखलं तर हा तुमचा पहिला विजय असेल. पुरंदर हीच जागा. स्वराज्याचं पहिलं युद्ध तिथंच खेळलं जाईल. खरंच हो आऊसाहेब, किल्ला मोठा आणि भक्कम आहे, उंच आहे, शिवाय आजूबाजूस दुर्गम भाग आहे. टेहाळणीसाठी उत्तम आणि हल्ला करून पुन्हा लपण्यासाठीही उत्तम. पुरंदरावर भगवा फडकताच, गडाचे दरवाजे उघडताच आपली फौज आत गेली पाहिजे. तयारीला लागा. या तुम्ही. आऊसाहेब, शिवबा, ही पुरंदरची लढाई ही तुमची पहिली लढाई आहे. एका अर्थाने सलामीची लढाई आहे. लोक नेहमी सलामी लक्षात ठेवतात. ज्याची सुरुवात चांगली तो अर्धी लढाई जिंकल्यासारखा असतो. आणि म्हणूनच शिवबा, तुम्हाला हेच करायचंय. प्रारंभ उत्तम करायचा. आम्हाला ठाऊक आहे तुमच्याकडे सैन्यबळ अपुरं आहे, शस्त्र तोकडी आहे, पण तरीही तुम्हाला ही लढाई जिंकायची आणि जिंकून लोकांच्या स्मरणात दीर्घकाळ राहायचं आहे. तेव्हा कर्तव्यात दिरंगाई करू नका. कोणत्याही कल्पना विलासात अडकू नका. मग यश तुमचंच आहे. जी आऊसाहेब. शिवबा, आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपण हे युद्ध जिंकू न जिंकू, कदाचित आपला पराजय होऊ शकतो, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही तुमच्या मावळ्यांसाठी रणांगणात थांबा. कारण आपला एक एक मावळा आपल्यासाठी कुबेराच्या धनापेक्षा मौल्यवान आहे. आपला राजा आपल्याबरोबर शेवटपर्यंत आहे. आपल्यावरचे वार अडवतोय, तो काळजी घेतोय. ही भावनाच तुम्हाला मोठं करेल. आणि ही मायेची उबच आपले मावळे फतेखानास दे माय धरणी ठाय करतील. आऊसाहेब, आम्ही आजच नाही तर भविष्यात केव्हाही मावळ्यांना अंतर देणार नाही. त्यांच्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ठाम उभं राहू. शाबास, आमची काळजी मिटली. आता केवळ पुरंदरच नाही तर वाहणारी करा नदी देखील दोन्ही करांनी तुमच्या गळ्यात विजयाची माळ घालेल हे निश्चित. यशस्वी भव. येतो.
शिवराय शिवराय हे महारुद्र शिवराय शिवरुद्र शिवराय शक्तिरुद्र शिवराय शिवराय हे महाकाल शिवराय संहारक शिवराय रणपती जगापती शिवराय हे प्रलयाचे गान गाती रक्ताचा नैवेद्य हे महादेव रणपती शिवराय त्याचेच नाव राजगडी वस्ती जे करती सदैव दुर्गपती शिवराय देवाधिदेव मराठे आम्ही गणगोत त्यांचे भयंकर महारुद्र शिवराय हे महारुद्र शिवराय शिवरुद्र शिवराय शक्तिरुद्र शिवराय शिवराय हे महारुद्र शिवराय शिवरुद्र शिवराय शक्तिरुद्र शिवराय शिवराय हे महाकाल शिवराय संहारक शिवराय रणपती जगापती शिवराय हे शिवराय वादळ शिवराय झंझावात शिवराय शिवराय हे धरणिकंप शिवराय महापूर शिवराय धगधगता अंगार शिवराय हे दुष्टांना भीती ही त्यांची वाटते दुर्दम्य लढवय्या शिवराय हे विजय परिन्याय धारदार ज्यांचा महापराक्रमी शिवराय हे बोलो। खता माफी उजर, हमारी दोनों मुहिम में हार हुई है। क्या? जी, संभाजी राजे ने फराद खान को मार दिया है। या खुदा। और पूना से फतेह खान को शिवा ने भगा दिया है। मूसे खान, बिनात खान, हुर्रे खान और बालाजी हेबतराव मारे गए हैं। निकल जाओ यहाँ से, दूर हो जाओ मेरी नजरों से, वरना यही सबकी गर्दन उड़ा दूंगी। शाहजी, प्रसंग मोठा बाका आहे। बाका आहे आणि बडी बेगम चिडलेली आहे। महाराज साहेबांची जिंदाने इब्रत मध्ये रवानगी होणार, म्हणजे हमखास दगा होणार। तिथे रवानगी झाली की आजपर्यंत आमच्या आबासाहेबांना काही होणार नाही, काहीही होणार नाही। परंतु आपण काय करायचं ठरवलं आहे राजे? आदिलशाहीवर आपण चाल करून जाणार का ते तरी सांगा। एवढं बळ आहे आपल्याकडं? तेवढं बळ निश्चितच नाही,
पण जरूर काहीतरी उपाय शोधू शकतो आपण यावर. राज, कडू कारली किती बी साखरेत खोलली तरी कडू ती कडूच. त्याची कल्पना आहे आम्हाला माणकोजी काका. परंतु आदिलशहावर कोण दबाव आणू शकतो जेणेकरून आमच्या आबासाहेबांच्या जीवितास धक्का पोचणार नाही? तिथे फक्त आमचेच आबासाहेब नाही तर बाजी जेथे यांचेही आबासाहेब आहेत, कान्होजी काका. सगळे सुरक्षित राहिले पाहिजेत. आऊसाहेब, आम्हाला या सर्वांवर एकच रामबाण उपाय वाटतो. शहनशाह शाहजहान. आमच्या मनातलं बोललात. शहाजहानचं पत्र किंवा खलिता जर आदिलशहाकडे गेला तर मग आदिलशहाची हिंमतही होणार नाही आबासाहेबांना हात लावायची. उत्तम पर्याय आहे, पण त्यासाठी शहाजहानची संमती लवकरात लवकर मिळवायला हवी. त्यासाठी आणि साहेब, आपल्याकडे फक्त 4 दिवस आहेत महाराज साहेबांना वाचवण्यासाठी. काय? काय 4 दिवस? जी राजे, मुस्तफा खानचा मातम ज्या दिवशी संपेल त्याच्या दुसऱ्या दिवशी महाराज साहेबांबद्दलचा निर्णय होईल. याचा अर्थ आपल्याकडे वेळ फार कमी आहे. शिवाय शहाजहानकडूनही काही खबर नाही. पण तो जर तटस्थ राहिला तर मग राज, दुसरा उपाय काय? दुसरा उपाय एकच, शरणागती. नाही, शरणागती नाही. आम्ही आधीच सौभाग्य आणि स्वराज्य यामध्ये स्वराज्य निवडलंय. आऊसाहेब, आम्हाला दोन्ही हवंय. तो शहाजहान नाहीच म्हणाला तर मग आदिलशहाला कसं चुकवायचं ते बघू. जे काय करायचं ते लवकर. आपल्याकडे फक्त 4च दिवस आहेत. इतिहासात अशी नोंद आहे की इसवी सन 1648 मध्ये आदिलशाही दरबाराने शहाजीराजे भोसले यांना अटक केली. त्यामागचे कारण म्हणजे त्यांचा पुत्र शिवाजी महाराजांनी पुणे प्रदेशात तोरणा, राजगड, कोंढाणा यासारखे किल्ले जिंकून स्वतंत्र सत्ता उभारण्यास सुरुवात केली होती. आदिलशहाला भीती वाटू लागली की शहाजीराजे यांच्या पाठिंब्यामुळे शिवाजी महाराज अधिक शक्तिशाली होतील. मग काय, शहाजीराजांना कर्नाटकात जिंजी परिसरात अटक करून कैदेत ठेवण्यात आले. इतिहासकार जदुनाथ सरकार आणि गोस सरदेसाई यांच्या नोंदीनुसार या प्रसंगानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत संयम आणि राजनैतिक कौशल्य दाखवले. त्यांनी आदिलशाही विरुद्ध उघड युद्ध छेडले नाही, कारण त्यातून शहाजीराजांच्या जीवाला धोकाच निर्माण झाला असता. त्याऐवजी छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशहाशी समझोत्याचा मार्ग स्वीकारला. इतिहास साक्षी आहे, शहाजीराजांच्या सुटकेसाठी शिवाजी महाराजांनी क्षणभर तलवार थांबवली आणि 2 पाऊल मागे घेतले. पण ती माघार भीतीमुळे नव्हती, ती माघार होती दूरदृष्टीची. कारण महाराज जाणून होते, कधी कधी मोठा विजय मिळवण्यासाठी क्षणभर थांबणे आवश्यक असते. या प्रसंगातून आपल्याला एक महान जीवन मूल्य मिळते. आयुष्यात असे प्रसंग येतात जेव्हा परिस्थिती आपल्या विरोधात असते, समोरचं संकट मोठं असतं आणि आपण घेतलेला निर्णय कठीण असतो. अशा वेळी 2 पाऊल मागे घेणे म्हणजे पराभव नसतो, तर ती असते येणाऱ्या मोठ्या यशासाठी घेतलेली तयारी. शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवले, खरा पराक्रम फक्त तलवारीत नसतो, तर तो योग्य वेळी घेतलेल्या संयमी निर्णयात सुद्धा असतो. त्यांनी आपल्या वडिलांचे प्राण वाचवले आणि त्याच वेळी स्वराज्याचे स्वप्नही जिवंत ठेवले. म्हणूनच
आजच्या काळातही जेव्हा जीवनात कठीण प्रसंग येतात तेव्हा घाबरू नका. थांबा, विचार करा आणि योग्य निर्णय घ्या. कारण कधी कधी घेतलेली माघार ही पराभवासाठी नसते, तर उंच झेप घेण्यासाठी असते. आणि हाच अमूल्य धडा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनातून दिला. छत्रपती शिवाजी महाराज के